कोणाक चवळ्याची पाल्याची म्हणजे चवळीचं पालो हे असत तर लवकरात लवकर घेऊन जाणे आमच्याकडे. फ्री मध्ये ना? हा फ्री मध्ये. फ्री मध्ये. पुणग्याची बाग बघा, पुणग्याचा भाजीचा मळा. काय तर नाव एक देऊन टाक. मुंबईवाले खुशच होतील, बोलतात काय विनून भाजी आणली आहे. खुशच होते. खतरनाक. ट्रॅक्टर घेतलंस की मग कधी? अरे बघ ना, पण एवढी भाजी तू केलंस कशा? पण आम्ही का खा एवढी आमच्या गावात एवढी भाजी एकट्यानं खाल्लं? रोज काढते. ही मेथीची भाजी असते, ह्याच्यात पण चवळी. किती तुला चवळी कडधान्य किती मिळेल ते. ही लाल भाजी आम्ही याच्यातच पेरलाव चवळी, म्हणजे चवळी रवतली मग भाजी काढली की झाला. अच्छा, 2-2 पिकं घेतलीस तू? हा. वा. ही खरी लाल भाजी. ह्यो वेगळ्या तऱ्हेचो पालक हा बाबा, ह्यो लाल पालक. बघायची मुळच बघ असं आता. तर अशा प्रकारे ह्याच्यात आम्ही पालक घातलेला आहे, चवळी. ह्याच्यात खायची चवळी, जाडी चवळी. म्हणजे चवळीत पण प्रकार आहेत? चवळीत पण प्रकार आहेत. बाजू आली खाऊन दामत काय? फक्त आमटी फोडणे घालूची, भाजी करूची नाही. नको नको, मी येऊन करतोय बाहेर. तू नको. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. सकाळचे वाजता आहेत 8-8:30 झाले असतील. मी 8 वाजता निघालेलो दाभोळ्यातून, आणि एवढ्या लवकर येण्याचं कारण म्हणजे पुणग्या काहीतरी बाहेर चालला कामाक, आणि पुणग्याची बाग दाखवतो कार्यक्रम आपलं राहिलेलो होता आधीच्या व्हिडिओ. तर पहा बॉम्बट्टा. अरे राखणं ठेवलास वाटता. बरा. अरे वा, तयारी करून चाललं का एवढी? मी जाते खाली. मजा आहे. तू चल. खय चल? तकडे तुला दाखवतो. हां, बाग काय फुलवलंस ती बघूया. फुलवलेली आहे. फुलवलंस की खुलवलंस का बघूया. ह्या काय दोर कशा काढतं? बांधते तू पहिलंच ना बऱ्याच दिवसांनी. इतकं रापो रे. रापो, अरे कट इथून येऊचा ऑस्करची आंघोळ विंगोळ सगळा होता. तू आंघोळ सगळ्यांना घालून इले. मग अरे वा, बाबल्याचा पुढचं काम केलंस या. भाजी एक पण वांढरांचा त्रास असता? हा मग भाजी पण खातात? भाजी पण खातो. डेंजर काम. मग खयची भाजी लावलं? त्या पायाच्यामुळे कशी ह्याच्यासारखी झाली ती रोखटेल्यासारखी. चवळीचा पाला आहे. तू काय नेणार आहेस? माका काय घराकडे मरणाची भाजी आहे. नको आहे? नको हा, मका फक्त असं मरणाची भाजी. हा, चवळीचा पाला नेत आहेस? नको, चवळीचं पालो खाऊन कांटाळले मी. कधी खाला? मोहरीची नेते आहेस? पण एवढी भाजी तू केलंस कशा? पण आम्ही का खा एवढी आमच्या गावात एवढी भाजी एकट्यानं खाल्लं? रोज काढते. रोज रात्री मासे बंद केलं खाऊचे म्हणूनच. ही बघ, ही चवळीची आता ही कुठलंच ना. मग ही बघ चवळीची म्हणजे हे काय चवळी धरता? चवळीचं पालो, चवळी धरतली. मग तुझं पालो पण खातात? पालो खातात, तुका माहिती ना. खुडकी आहे ह्यो मुळो. मेथी पण घातली. ती बघ मेथी इली. ही बघ, मी पण घातलं मेथी. ही बघ, ही मेथीची भाजी असते, ह्याच्यात पण चवळी. किती तुला चवळी कडधान्य किती मिळेल ते. ही आली आहे लाल पाल्याची नाही भाजी. वालीची शेंगे नाही? हा मग मी लावलंय ते, खाल्लंय मी मरणाचे. काय तुला सांगू. तू चवळीचं बी दिलेला ना? चवळी वालीचं होता ना, कोणतरी दिलं. मीच दिलं. कोण दिलं तर आठवत नाही, लावलंय मी. ती आता चवळी मेली पावसातली, आता अजून परत लावलंय. हा वेगळी माझ्याकडे बियाणं. मी 4 तऱ्हेचा बियाणं पेरले वालीचा. पण मी 2 तऱ्हेचं बियाणं पेरलंय. लाल भाजी पण लावलं. लाल भाजी अशी आली आहे. ही पहिली लाल भाजी अशी होती, अशी म्हणजे पूर्वीपासूनचा बियाणं आमच्याकडेचा. ही लाल भाजी आम्ही याच्यातच पेरलाव चवळी, म्हणजे चवळी रवतली मग भाजी काढली की झाला. अच्छा, 2-2 पिकं घेतलीस तू? हा. वा. ही खरी लाल भाजी. चवळी पण लाल भाजी म्हणजे ही लाल माठ तोच तो ह्यो? हा तोच ना? तर ह्याच्यात लाल वाले भाजी, ह्याच्यात पालक. तो तर दिसणार नाही तुका पालक. काय पालक? ते काय डोळे. हा
ह्यो वेगळ्या तऱ्हेचो पालक हा बाबा, ह्यो लाल पालक. हो. बघ ह्याची मुळच बघ कसा आता तुका दिसणार नाही अजून लाल वेगळा तिथं. लाला. हा बघ हम्म. हे बघ कसा आता. बियाणं खैसून मिळाला तुका एवढा? ह्या बियाण सातारा ते मास्तर हम्म. ह्याचे आणि ती आपण रुजलेली चिटकी आहे बघ, म्हणजे गावार. हम्म. ह्याच्यात आम्ही पालक घातलाय, वांगी पण लावलंय. म्हणजे तुका पाणी लावची गरज नाही हा? कशा पाण्याची गरज नाही. एवढा धुक्या पडता? धुक्याचा काय उपयोग नाही. पाटाचा आणि तुझा संबंध काय बघ? पाटाचो आणि माझा संबंध म्हणजे आम्ही बापांचं पाणी आम्ही आमका घेता. हा असं. आम्ही कोणता चोरून घेत नाही असं काय म्हणायचं होता. नाही पाट तर तुम्ही या काढूक जात नाही हा. काय काढू जायत ना. पाटाचा पाणी आणूक जातात तेव्हा तुमची तो कोण मंडळी नसतं. कोणाक चवळ्याची पाल्याची म्हणजे चवळ्याचं पालो हे असत तर लवकरात लवकर घेऊन जाणे आमच्याकडे. फ्रीमध्ये ना? हा फ्री मध्ये. फ्रीमध्ये. हे बघ चवळेचं पण तो पालो काढल्यावर मग त्याचं शेंग कधी धरणार? आता जर कुठलंच ना तर शेंग धरणार. आय कुठलंच तर आणखी अशी म्हणजे ही होतं अशी. हा म्हणजे काय ते म्हणतात नाही त्या ऐसा आहे. काहीतरी म्हणतात ते का म्हणजे अधिक फाटे फुटतात अजून. फाटे फुटत. फाटे बरोबर फाटे. ही अशी कुठे लागतं. आलं लक्षात तुला? माझ्या लक्षात आलं पण ते पुष्पाला तू काही गोष्टी शिकवल्या नाहीत. मुळात ते हे करायचं त्याच्यात खत पाणी द्यायचं. खयची झाडं तुमची अशी मान टाकलेली आहेत ती. खयची म्हणतात फुल झाडं खयत तुझी गायबच झाली सगळी. फुलझाडं आम्ही काढली सगळी. तर अशा प्रकारे ह्याच्यात आम्ही पालक घातलेला आहे. चवळी ह्याच्यात खयची चवळी? जाडी चवळी. म्हणजे चवळीत पण प्रकार आहेत? चवळीत पण प्रकार आहेत. जाडी चवळी म्हणजे तांबडी. हा ह्याच्यात सफेद चवळी. हा समजला? समजला. किती किती किलो मिळणार मग ह्याच्यात ना? किती मिळत तरी आपण ना तेवढी म्हणजे त्याच्यात समाधान. त्याच्यात मुळं पण घातलं. नाही तर हे असंच असतात पडलेला ना? हा असाच होता. काय करणार नव्हतंस ना? फक्त वांडर एकदाच येऊन गेलो. एकदाच एवढंच असतं. हळद बिळद पण यंदा मॉप केलंस काही ती? मग हळद. मग ट्रॅक्टर घेतलंस की? मग कधी? अरे बघ ना. खरंच आमचं नाही ताच म्हटला. ह्याच्यात मोहरी बघ काढली अर्धी रवली आहे म्हणून तुका सांगते घेऊन जा. मोहरीची भाजी चांगली. ह्याच्यात एकदम बारकी चवळी बापरे कशी ना. पण रान काढूचा लागतं ह्याच्यात. ह्याच्यात सगळी एक कोपरं पूर्ण चवळी बारकी. पण ते का ना ह्याच्यामुळे ना थंडीत बघ कुरटेतच झाडं ती. तो प्रकार झाला नेमका ना. हा थंडीत म्हणजे ती ह्याच्यामुळे असतात. होय काय धुक्या पडत नाही? धुक्या मारणाचा तकडे पण मारण्याचा. दाबोळ्यात तर आमका दिसत नाही. समोरचा घरव दिसत नाही एवढा धुक्या. गाडी चालवताना हळू चालव. खतरनाक. तर हे असं ही चवळी कुठलंच नाही ना मग ती अशी शेंड्यासारखी वाढणार. कुठूचित लागतली. हा म्हणजे ती कुट्टाना मग तुका भाजी पण मिळणार त्याची. भाजी पण मिळतली. क्या बात आहे. मस्त चवळीच्या पाल्याची भाजी. मग ह्याचं बियाणं देऊन ठेव मग. पावसात होता ही? किती होय आता होईत आता तेवढी. गोंडे बिंडे पण इले आहेत आपोआप इले. हा आपोआप चिरलेले आहेत ते. पण त्यांना जीव नाही. मुळो खया तो मुळो ह्यो बघ मुळं तो बघ त्याच्यात मुळं घातलं एक माग. खया हा तो सांगितलंच नाही मुळो हा तो. सांगले नाही मगाशी. कधी सांगितलं? मगाशी मुळं म्हणून सांगलंय. त्याच्यात तो घातला बघ. नानांनी येऊन बघितलं की नाही हे? नानांनी बघितलं तर. मग काय बोलले? काय व्हायता गेला शिस्तबद्ध नाही काय नाही काम तुमचं असं काय बोलले? छान बोलले. हा नानांनी म्हटलं नाही माका झाली की मेथीची जुडी. अरे छान बोलले म्हणजे पहिल्यांदा छान बोलले आहेत. माका वाटलं काहीतरी फॉल्ट काढतले. फॉल्ट काढतले. आणि असाच आपला टाइमपास. आमका काय काम नाही ना याकडे काम करूया. खूप काय फिरलं. मी मेथी आणि ह्या पण ते काय रुजत नाही आता. पाणी काय कशा काय खत पाणी नाही मुळात त्याच्या लागतं. ता माका माहीत आहे. वेळ नाही मिळत माका जरा म्हणून. हां तू 2-3 जोडी बांधून ठेव. माका ना शेजारनीक देत आहे. कधी देतो? आज मी गावी मुंबईत जाणार ना उद्या. तिका देते तसे पण ह्या तर का तुका कुठूचाच आहे ना. मी काय बोललो हेच नाही. असं जमता काय तर जमता काय? तुझ्याकडे बघून माका मार्गशीर्ष महिनो चालू असं वाटलो. तसंच काय तर इलं वेणी त्याच्यावर गजरो. मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत की? तुझ्या भाजी देत नाही खायत नाही तू.
अरे खाऊन खाऊन कंटाळलंय मरणाची भाजी कोणी दिल्यान कोण ना कोण देतच असतात तिकडे वर. आज ह्याना ते शेंगे तर आता लोकांना सांगितलंय बाबा, ते शेगलाचे शेंगे आणूचे बंद करा. कंटाळले मी खाऊन खाऊन. आमका आणून द्यायचे. हा होय, खरा मिळत नाही ना. काय ते मरणाचे शेगलाचे शेंगे हा जो यो आज ह्यानं आणल्यान उद्या त्यानं आणल्यान. अरे बाबा किती खायचे ते. या सगळ्याचा सूत्रधार कोण आहे? पंकज भाऊजी. हे काय हा काटलं. हा, तू इकूचाच बघ. इकूक झाले असते आईला काय म्हणजे घ्यायचा दुसऱ्याकडनं विकायचा का? भारी डोक्या ग तू. शातीरच असतो एकदम. बाबलो काय तर बाबलो घराकडे नव्हतो. ही टाका जरा ते चिरेवाले बघून देत जरा. काय झालं? चिरेवाल्यांका सांगान हम्म. महिनो झालो, महिनो दीड महिनो चिरे अद्याप येत नाहीत. हा. तर आता खै- आमची दिंडी संध्याकाळी कदाचित खनीवर जाईल. हा. मग मस्तच आहे, छानच आहे भाजूच्या माळा. छानच आहे. अजून एक तो वरचो पण कोपरं करून टाकायचो. हा आणि तो नाही तर तो आखै नाही हो. खालचो पण घ्यायचो. नाही का? ती या बरा नाही. अरे असं आपण तुझ्यात टाइमपास पेरूया. टाइमपास तुझ्यात टाइमपास. कधी पेरूया सांग. माका आधी माती घालूची लागत त्याच्यासाठी. खानाचा लागत. मधलो पोर्शन ठेवलंय तो भाजीसाठी ठेवलंय. चलो खाली. ते आम्हाला तुझ्याकडे यायचं आहे. ते काजू किती धरले आहेत ते बघायचं. झाले आता. खालच भाजी. भाजी खाऊन झाली, काढून पण झाली, आता नाही धरत ते. मी सांगितलं व्हिडिओ त्या दिवशी कलच्यात मी खाल्लंय म्हणून. असं काय खाल्लंय. मग तू खाल. तू वाटतं व्हिडिओतच बघितलंस वाटतं म्हणून तुका काय किती. मग कधीचे आता नाही धरलेत ते. जानेवारीमध्येच झाले ते. लवकर होत ते. हां आता काय नाही या. पण ते काजी ना आता एकव काच नाही त्याच्यावर. रडत काय होती ते होते सांगितलं. रडण्याचा काय सवाल. खाऊन म्हणजे आता इल्या बरोबर. आणि म्हणजे काय खाऊन म्हणजे एवढे नव्हते की 10 जणांच्या घरात वाटण्यात. एकच झाड एवढा. ही तुमची तरी ही मोठी झाड आहोत. एवढा पण नाही मी आता लावलंय झाडा. मग ते का किती धरणार. आता काही मिळत नव्हते म्हणून आपले काढून थोडे फका पण त्यात टाकला आणि भाजी केला. दुसरं काय संबंध नाही. मग आता काय करणार. बाजूवाली खाऊन दामत काय बाजूवाली भाजी खाऊन दामत. गो बाहेर ये असा काय. बाहेर कसा येणार ते भाजी या बांधलं खय भांडून. वा बांधूक बिंदूक येता म्हणजे तुका. घड बांधण्यानच नाही. साधारण तुटतात. वा ढाकवत. मुंबईवाले खुशच होतील. बोलतात काय विनून भाजी आणली आहे. खुशच होते. खतरनाक. ही कशी भाजी ही कसली आहे. हिमाळ्याची हां मुळ्याची जरा कमी काढलं. काढतो. हां थांब तुझा एक फोटो काढूया जरा सिंगल. ह्या म्हणजे असं वाटत आहे तूच सगळे ह्या केलं त्याचं सूत्रधार सगळ्याचं तूच. माती लाईन तंडा काय तू चांगलाच पण तुका सांगाक नको गो. नको तुझ चल. या पाहत आहे हे सगळं माझं आहे सांग. हे सगळं अकडे बघ तरी. चल हे गो ही भाजी तू लावलंस तर हे का बाजारात तरी पाठवायचा घेऊन. कपात मग त्याच्याकडे बघूनच भाजी कपात असं काय एकदम फेमस आहे बाजारात. थांब मागे खाई झालं हेच राव. दादा ही बाजार असून भाजी पाटी घेऊन येतात. मी गेलाय मागे बोंडो एक पाटी नाही थैच्या थै खपवलंय. पुणग्याची बाग बघा पुणग्याचा भाजीचा मळा. काय ते नाव एक देऊन टाक. हा काय आता एका झोडतलंय आता. ही मातीला येईन तोंडात का आमका वेळ नाही. अशा रीतीने आमची भाजी काढून झालेली आहे. आम्ही चाललोय आमच्या घरी. सही मस्त. छानच हा छानच हा. पुष्पक पाठवती घेऊन एकदा बाजारात. भाजी पाटी येत रे. छे मी गॅरंटी देते भाजी इकून येता. मागची पाटी काय खाल्ल्याने बाल्यांनी त्यांनी आणल्यान मग तो व्हिडिओ नाही का आज व्हिडिओ केला ना. बाबल्यान भाजी मागे आणल्यान म्हणजे कमाला जा. बाबलो कसली पण भाजी तो तकडे नाही इकून. मुळ्याची कशी ती 10 रुपयाने देऊन टाकली. हां मी 10 रुपयाने देतच नाही. छे होल पडलेली होती ती 10 रुपयाने देण्याची होती. 10 रुपये देण्याच्याच लायकीची होती. तरी पण प्रेक्षकांनी बऱ्याच कमेंट केले नाही. तरी पण 10 रुपये किकलास 10 रुपये किकलास म्हणून. मुंबईवाले बोला को अरे हा बात आहे.
फ्रेश फ्रेश भाजी, ताजी ताजी. फुलझाडं काहीच नाही. कल मका पुष्पा बोलत होता जा 4-5 घेऊन माझी तर. फक्त कोणाक सांगा नको बोलला. होय ना, ही काय नाही शेवटी आहे फक्त, बाकी काय नाही. आम्ही सगळी झाडं काढून टाकली. काय गो नवीन काय लावलंच नाही. ही शेवटी पांढरी होती, आता पिवळी. ह्या मेला की ह्या काय फांदी रोवून ठेवलं त्याचे. हा, फांदी घालून ठेवलं. रुजतात त्याचे फांदी. हा, ती काय रुजला. तगरचे हम्म. आईला फांदी रुजतात. हो. मी नवीन आणलंय मुंबईवरनं झाड. काय रे देवा. मग सांगणार कधी, कारण की माझं एक झाड मेला 8 आहेत माझ्याकडे ती हा. तगरीनीची. आमच्या भाजीने तोडल्याने ह्याच्यात रोया केल्याने. रुजली आणि हा, नशीब नवीन काहीतरी कळलं मग. नशीब तेवढाच का ज्ञान मिळालं माझ्याकडे. हम्म. चल तू हे घेऊन जाई पिशवी जाताना. आणि हे काजी लावलंच ते कसले आहेत ते गावठी आहेत. म्हणजे डायरेक्ट असा रॉ पिलेला आता रुजत बियांमधनं घातलेले. रुजतमधनं तसे तेच माझ्याकडे आहेत. घालायचे. मग पण ते गावठी मोठी होता काच ती आणि धर पण ते का केवढी काच धरणार. गावठी काय राहत तिचा वयोमान तरी राहता. हा, पण यांचा काही आणि धरणार केवढी ती. धरतात असतात मोठे. हां आम्ही ते हेच घातले होत, म्हणजे हे आपले वेंगुर्ला काजी रुजत घातले. मग माझ्याकडे होत तशी 3-4-5 रोपात. हा, मग ती लावती. आंबा आंबे धरले म्हणजे नाही पवार कल ह्या रडत होता. आंबे नाही नको नको. काय तुम्ही माझ्याकडे यावा. आंबेच आंबे अरे हो आणू कशा तू माका काय आणून देतो की तकडे मी येतोय होय. ती पिशवी घेऊन त्या बाकीचा सांग भाजी भरलं नाही. भाजी फक्त आमटी कोण नाही घालूच्या भाजी करूची नाही. नको नको मी येऊन करतोय बाहेर. तू नको. भाजीच वय झाली तुम्ही पापड तळून काय नाही कळला काय हो. असं असे पंकज भाऊजी बोलतात. चलो हम चले. पुष्पा ते मांजूर काय करता. काय ते का असा काय तुम्ही ते का ए लहान आता पिल्लू. पिल्लू म्हणजे कधीपासून तेवढाच होता. गेल्या टायमात पण एवढाच होता. नाही तेवढाच आता. मग जीव नाही त्याच्यात. औषधी सारखे सारखे. असं काय टाइमपास करतं. शॉर्टकट नाही जाऊया, चल पटकन. शॉर्टकट पण हा यांच्यात गोट्याकडे उतर. पटकन नाही ना तर राखू ठेवती काही. तुझे यंदा बनत नाही. आमच्या येशी ना तर या साफ करू. येस तळूक मी साफ नाही साफ करू कंटाळ तळण्याचं काम सांग. हा करपून टाकली. ह्याच बघितलं आयुष्य गेल्या तळण्यात. तुका काय नवीन वाटलंय काय गो. खयची वाट काढतं आता ही. आमची गाडी जाऊची शॉर्टकट वाट. तर मित्रांनो अशा प्रकारे शॉर्टकट मारून मारून आम्ही इला आबाच्या घराकडे. हां आबाचं घर. हा बघा आब्याचा ट्रॅक्टर म्हणजे पॉवर टिलर. हां तिरडे बिरडे मस्त आता फुलतं त्याचे. लोकांचे मोबाईल द्या. हा आबाचा मोबाईल. आबा मोबाईल विसरला. ठेवा तो गाठ मारू बाई. तो गोकुळ धडू होते गोकुळ. मग काय माका तुका वेगवेगळे धडे होते की खायच्या मीडियम तुझं पैच्या वेगळ्या मीडियम मध्ये होतस की काय. मुंबईत होतस ना. मग मुंबईत काय वेगळं मीडियम असतं की मग काय असला तर काय तू वेगळ्या पिढीतला हस की तुका वेगळे धडे होते. भाजी घेऊन काय झाली भाजीवाली. आबाचा काय आबाचा एक गाठ मारून ठेव काही. आबा म्हणणार गाठ खेचा मारले खायची गाठ. ह्याच आबाच्या लक्षात येणार नाही. इथून असं जास्त कोण घ्यायचं. तर मित्रांनो आज हर्षलकडे कार्ड पोचलेला. त्याच्यानंतर पुढे सगळी प्रोसिजर होईल. मग तुमका कळत शिमग्याचे व्हिडिओ येतील की नाही येतील आणि येतील तर कधी येतील. तर आता तुर्तास हळद थांबूया. भेटूया अशाच आपल्या मजा मस्तीच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय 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 बाय. अच्छा तो हम चलते हैं हम फिर मिलेंगे. फिर मिलेंगे. चलो बाबलो काय आता काय करतात बघू.